In previous video, we studied asexual reproduction. Now, we will study sexual reproduction. It involves two sex cells or two compatible gametes. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये टू पॅरेंट्सची गरज असते, म्हणजेच टू सेक्स सेलची गरज असते. प्लांटचा जर विचार केला तर फ्लॉवर इज मोस्ट इम्पॉर्टंट ऑर्गन फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन. इट इज स्पेशली मॉडिफाईड स्ट्रक्चर ऑफ प्लांट फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन. फ्लॉवर काय फंक्शन कंडक्ट करतं तर हॅप्लॉइड गॅमेट्स तयार करतं. दोन हॅप्लॉइड गॅमेट्स, फर्स्ट मेल गॅमेट अँड सेकंड female gamete. Then these gametes fuse together to form zygote and this process is called as the fertilization. म्हणजे हॅप्लॉइड गॅमेट्स तयार करणे आणि फर्टिलायझेशन करणे हे काम फ्लॉवरचं असतं. फ्लॉवरचं स्ट्रक्चर आपण 11वीमध्ये बघितलेलं, 11th स्टँडर्डमध्ये आठवते का बघा. फ्लॉवर इज मेड अप ऑफ 4 whorls. This is a outermost whorl. बघा, this is a outermost whorl which is green in color and made up of sepals. Then inner to this, it is a corolla whorl which is made up of the petals. Inner to corolla whorl there is a androecium whorl. हे जे सगळे दिसतात ते स्टॅमेन्स आहेत. अँड्रेशियम वोरल स्टॅमेन्सपासून बनलेली असते. 3 to 5 स्टॅमेन्स प्रेझेंट असतात फ्लॉवरमध्ये. And then innermost whorl that is a gynoecium whorl and which is made up of the pistil. हा जो मिडलला आहे, इनरमोस्टला असतो, it is called as the carpel or pistil, which has 3 parts. Upper portion this is called as the stigma, middle portion that is called as the style, and this portion globular structure is called as the ovary. This ovary contain number of ovules. याच्यामध्ये ओव्ह्यूल्स असतात. काही जर फ्लॉवरमध्ये तुम्ही बघितले तर सिंगल ओव्ह्यूल इज प्रेझेंट, दॅट इज कॉल्ड ॲज द युनी ओव्ह्युलेट. म्हणजे जर तुम्ही पॅडीसारखे जर प्लांट्स बघितले तर त्याच्या ओव्हरीमध्ये एकच ओव्ह्यूल असतो, म्हणजे ते युनी ओव्ह्युलेट असतात. काही फ्लॉवरमध्ये इट इज अ मल्टी ओव्ह्युलेट. काही फ्लॉवरमध्ये अनेक ओव्ह्युल्स असतात, म्हणून आपण त्याला म्हणतो मल्टी ओव्ह्युलेट. दिस होल स्ट्रक्चर इज फ्लॉवर स्ट्रक्चर. Then in sexual reproduction there are many events. These events are meiosis and fusion of gametes, but there are 3 steps in sexual reproduction. First one is a pre-fertilization, second one is a fertilization, and third one is a post-fertilization. Pre-fertilization means male gametes are produced here. Fertilization union takes place होतं त्या गॅमेट्सचं. आणि थर्ड स्टेज दॅट इज अ पोस्ट फर्टिलायझेशन, म्हणजे गॅमेट्सचा झायगोट तयार होतो आणि पुढे जाऊन त्याची डेव्हलपमेंट होते. हे आपल्याला 1 by 1 बघायचं आहे. आपण स्टार्ट करू प्री फर्टिलायझेशन पासून. त्याच्यामध्ये आपण पहिला पॉईंट बघणार आहे मेल गॅमेटोफाईट किंवा मेल रिप्रोडक्टिव्ह वोरल. आपल्याला माहिती आहे फ्लॉवरची मेल रिप्रोडक्टिव्ह ओरल ही स्टॅमेनपासून बनलेली असते. स्टॅमेनचं स्ट्रक्चर आपण इथं बघतो आहे. अप्पर पोर्शन याला आपण अँथर म्हणतो आणि हा लोअर पोर्शन याला आपण फिलॅमेंट म्हणतो. अप्पर पोर्शन जो हा अँथरचा दिसतो आहे हा बॅगसारखं स्ट्रक्चर असतं, सॅकसारखं स्ट्रक्चर असतं अँड बायलोब्ड स्ट्रक्चर असतं. 2 लोब्स इथं तुम्हाला दिसत आहेत. ईच लोब कंटेन 2 पोलन सॅक्स अँड अनादर लोब कंटेन 2 pollen sacs. This anther contain 4 pollen sacs. So this anther is called as the tetrasporangiate. म्हणजे तुम्ही जर त्याचं ॲनाटॉमी बघितली, इनर स्ट्रक्चर बघितलं तर ह्याच्यामध्ये 2 चेंबर्स दिसत आहेत, इकडे 2 चेंबर्स दिसत आहेत. म्हणजे टोटल ह्या अँथरमध्ये 4 चेंबर आहेत. म्हणून अशा प्रकारच्या अँथरला आपण म्हणतो टेट्रास्पोरॅन्जिएट. आता हे तुम्हाला डेव्हलप्ड अँथर दिसतो आहे. ज्यावेळेस हा इमॅच्युअर कंडिशनमध्ये असतो त्यावेळेस इट इज फिल्ड विथ पॅरेंटकायमॅटस टिश्यू. हा पॅरेंटकायमॅटस टिश्यूनी फिल झालेला असतो. इट प्रोड्यूस आर्किस्पोरियल सेल. पॅरेंटकायमॅटस टिश्यू डिवाइड होतात, आर्किस्पोरियल सेल तयार होते. आर्किस्पोरियल सेल 2 प्रकारच्या सेल तयार करते, स्पोरोजिनस सेल तयार करते आणि परायटल सेल तयार करते.
स्पोरोजिनस सेलपासून मायक्रोस्पोर्स तयार होतात. म्हणजे हे जे दिसत आहेत आपल्याला आतल्या बाजूला जे तयार असतात मायक्रोस्पोर्स, ते कशापासून तयार झालेले असतात? स्पोरोजिनस सेल्सपासून. दुसरी सेल जी परायटल सेल असते ती वेगवेगळ्या लेयर्स तयार करते. म्हणजे अँथरच्या ज्या वॉल आहेत ह्या वॉल ह्या परायटल सेल्सपासून तयार झालेल्या असतात. आता आपण अँथरचं डिटेल स्ट्रक्चर बघू, ॲनाटॉमी बघू त्याची. आपण बघतोय की इट इज मेड अप ऑफ 4 चेंबर्स. हे 4 चेंबर्सनी बनलेला असतो अँथर. बायलोब्ड स्ट्रक्चर आहे. इट इज अ सिंगल लोब अँड दिस इज अ सेकंड लोब. Then this layer, they are 4 layers. First one is epidermis, second one is endothecium, third one is a middle layer and fourth one is a tapetum. Epidermis, it is the outermost layer, white color ची दिसते ती. It is made up of flat cells and it is a single layered. एकाच लेयर पासून ती बनलेली असते. Second one is endothecium. Inner to epidermis there is also single layer and which is a thick layer. This is called as the endothecium, which have fibrous thickening. Endothecium cells ला fibrous thickening असतं. Then inner to this endothecium there are 2 to 3 layers and that layer is called as the middle layer. Middle layer जी आहे ती 2-3 लेयर्सनी बनलेली तुम्हाला दिसते. And it is disintegrate. ही जी middle layer आहे ती disintegrate होते ॲट मॅच्युरिटी. ज्यावेळेस अँथर मॅच्युअर होतो त्यावेळेस डिसइंटिग्रेशन होतं ह्या मिडल लेयरचं. देन इनर टू दिस मिडल लेयर देर इज अ टॅपेटम लेयर. म्हणजे ही जी येलो कलरची ग्राउंड लेयर दिसतीये ही इट इज कॉल्ड ॲज दी टॅपेटम. टॅपेटम इट इज अ न्यूट्रिटिव्ह लेयर. इट गिव्स नरिशमेंट टू द डेव्हलपिंग मायक्रोस्पोर. देन इनर टू दिस टॅपेटम देर इज अ microspore mother cell. In immature condition there is a microspore mother cell, then it divides and form 4 microspores. आता नेक्स्ट पॉइंट आपण बघणार आहे. अँथरचं स्ट्रक्चर बघितल्यानंतर मायक्रोस्पोरेजिनेसिस. आपल्याला लक्षात आलं आहे की ॲक्च्युली मायक्रोस्पोर्स कुठं तयार होतात? अँथरच्या आतमध्ये चेंबरमध्ये मायक्रोस्पोर्स तयार होतात. मायक्रोस्पोर्स तयार कशापासून होतात? मायक्रोस्पोर मदर सेलपासून. म्हणजेच 1 मायक्रोस्पोर मदर सेल गिव्ज राईज 4 मायक्रोस्पोर्स. मायक्रोस्पोर्स म्हणजेच पोलन ग्रेन्स. मायक्रोस्पोर मदर सेल ही पोलन ग्रेन्स तयार करते आणि धिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज द मायक्रोस्पोरोजिनेसिस. म्हणजेच आपल्याला दुसऱ्या शब्दात सांगता येईल formation of microspores from microspore mother cell is called as the microsporogenesis. आता आपण मायक्रोस्पोर तयार झाल्यानंतर त्याचं स्ट्रक्चर बघू. मायक्रोस्पोरचं त्याला आपण पोलन ग्रेन असं सुद्धा म्हणतो. बघा, इट इज अ स्फेरिकल स्ट्रक्चर. इट कवर्ड विथ 2 covering. This one is a outer covering and this one is a inner covering. Outer covering is called as the exine and inner covering is called as the intine. Exine, which is made up of special type of substance and that is called as the sporopollenin. Sporopollenin पासून exine बनलेलं असतं and it is non-biodegradable. म्हणजे इझिली ते डिग्रेड होत नाही अशा स्पोरोपोलेनिन पासून एक्झाईन बनलेलं असतं. इट इज प्रोटेक्टिव्ह इन फंक्शन. अँड देन inner layer that is called as the intine which is made up of the cellulose and pectin. Cellulose आणि pectin पासून ते बनलेलं असतं. पोलन ग्रेन कंटेन डेन्स सायटोप्लाझम. पोलन ग्रेनच्या आतमध्ये डेन्स सायटोप्लाझम असतो अँड प्रॉमिनंट न्यूक्लियस ॲट दी सेंटर. इट इज अ हॅप्लॉइड स्ट्रक्चर. सिंगल न्यूक्लियस तुम्हाला दिसतोय म्हणजेच मायक्रोस्पोर हा काय असतो? हॅप्लॉइड स्ट्रक्चर असतं. देन त्याची डेव्हलपमेंट कशी होते? म्हणजे मेल गॅमेटोफाईट कसा तयार होतो? डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाईट म्हणजे मेल गॅमेटोफाईटपासून मेल गॅमेट्स कसे तयार होतात ते आपण बघणार आहे. आता हा पोलन ग्रेन आत्ताच आपण त्याचं स्ट्रक्चर बघितलं. इट डिव्हाइड्स अँड फॉर्म 2 सेल्स. वन इज अ व्हेजिटेटिव्ह सेल. ही जी मोठी बिगर सेल दिसतीये दिस वन इज अ व्हेजिटेटिव्ह सेल अँड दिस स्मॉल सेल दिस इज कॉल्ड ॲज द जनरेटिव्ह सेल.
Then this generative cell, it is small and it floats in the cytoplasm of the vegetative cell. Then it divides meiotically. ही जी छोटी जनरेटिव्ह सेल असते ती मिओटिकली डिव्हाइड होते आणि 2 मेल गॅमेट्स तयार करते. इथं आपल्याला दिसत आहेत की 2 मेल गॅमेट्स झालेले आहेत तयार. ही जी स्टेज आहे याला म्हणतात 2 सेल्ड स्टेज. या वेळेस पोलन ग्रेन किंवा मायक्रोस्पोर असतो तो लिबरेट होतो, पोलन चेंबरमधनं बाहेर येतो आणि तो लिबरेट होतो अँड इट डस्टेड अपॉन द स्टिग्मा आणि स्टिग्मावर जाऊन पडतो. मग फर्दर जी ही त्याची पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला डेव्हलपमेंट दिसतीये ती असती स्टिग्माच्या वरती. मग स्टिग्मावर पडल्यानंतर हे जे इंटाईन आहे आतल्या बाजूला हे या जर्म पोअरमधनं पोलन ट्यूबच्या स्वरूपामध्ये बाहेर येतं आणि पोलन ट्यूबच्या स्वरूपामध्ये बाहेर आल्यानंतर म्हणजे थोडक्यात जर्म पोअरमधनं पोलन ट्यूब तयार होते आणि त्याचबरोबर व्हेजिटेटिव्ह न्यूक्लियस जो असतो तो आणि 2 मेल गॅमेट्स या पोलन ट्यूबमध्ये मायग्रेट्स होतात. आपल्याला दिसतोय व्हेजिटेटिव्ह सेलचा हा टिपला न्यूक्लियस आहे आणि हे 2 काय आहेत, मेल गॅमेट्स आहेत. अशा प्रकारे हे डेव्हलप्ड स्ट्रक्चर तयार होतं. म्हणजेच आपण याला म्हणतो मेल गॅमेटोफाईट, की जे काय तयार केलेले आहे त्यांनी 2 मेल गॅमेट्स तयार केलेले आहेत आणि ही सगळी डेव्हलपमेंट स्टिग्मावर झालेली आपल्याला दिसते.